फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. सो आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी. ह्याला लोकी किंवा बॉटल गोल पण असे म्हणलं जातं. सो लेट्स सी हाऊ टू मेक इट. इथे मी घेतलेला एक दुधी भोपळा. त्यानंतर मी ह्याच्यावरचे पूर्ण साल काढून घेत आहे. ही भाजी तुम्ही रेग्युलर टिफिनसाठी पण यूज करू शकता. आय मेक इट व्हेरी सिम्पली. मी जास्त यामध्ये मसाल्याचा वापरही केलेला नाही. सो ते तुम्ही रेग्युलर यूज पण करू शकता. त्यानंतर मी दुधी भोपळा इथे बारीक कापून घेतलेला आहे. इथे मी घेतलेला आहे चणा डाळ. ही चणा डाळ ॲटलिस्ट 10 ते 15 मिनिटं भिजत घालून ठेवावे. त्यानंतर आपण बघूया ह्याच्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी घेतलेलं आहे मिरची, जिरं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. मिरची, जिरं आणि लसूण मी इथं ठेचून घेत आहे. हे मी मिक्सरला बारीक न करता ठेचून घेत आहे, कारण मला जी प्युरिटी हवी आहे ती ह्यातून मला व्यवस्थित भेटेल. त्यामुळे भाजीला चांगली चव येईल. हे वाटण एकत्र होण्यासाठी थोडंसं मी मीठ टाकत आहे. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित वाटण एकत्र होईल. अशा प्रकारे आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथे मी दुधी भोपळा कापलेला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर आता आपण फोडणी कशी द्यायची हे बघूया. इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅन मध्ये थोडंसं तेल टाकून घेतलंय. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यात मी जराशी मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. ह्यामध्ये मी मिरची आणि लसूणचा ठेचा जो केला होता तो ऍड करत आहे. मिरची लसूण भाजून झाल्यास सोप केलेली जी चणा डाळ आहे ती ह्यामध्ये मी थोडीशी भाजून घेते. त्यानंतर मी रेड चिली टाकलेली आहे, थोडीशी हळद आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. सो आता मी दुधी भोपळा कापून घेतलेला होता तो मिक्स करत आहे. हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्या.
करा. आपली आता भाजी ही रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही भाजी किती मस्त दिसत आहे. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांना पण ही भाजी नक्की आवडेल. तुम्ही एकदा फक्त करून बघा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कशी वाटली ही भाजी. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.